काय झालं? आई मला ना नवरा पाहिजे आई. नवरा पाहिजे? हा. तुझे किसे तसा नवरा पाहिजे पोरगी? आई मला ना होंडा वाला नवरा पाहिजे. आई फोंडावाला नवरा पाहिजे? अरे भैरी होगीस का या? तर काय झालं पोरगी? आई ओसन वाला नहीं का हाथों या? तर सांगा. आई होंडा गाड़ी वाला कथों या? होंडा गाडीवाला? हा. इंदा लगीन करा पाहिजे, होंडावाला नवरा पाहिजे. इंदा लगीन करा पाहिजे, होंडावाला नवरा पाहिजे. इंदा लगीन करा पाहिजे, होंडावाला नवरा पाहिजे. गोराया सोया कालाया सो, गोराया सोया कालाया सो, बसावं तोर मांडके दिसो. ए गो आई. आई काय झालं आई पोरगी? कसा नाही भेटत आहे या? नाही भेटत आहे? हा. या निकुम खावत आहे, नाही भेटत आई आहे? होते मी सवाला पटाऊ या. खोजून पहा पोरगी, खोजून पहावं. माले लगीन करा पाहिजे. होंडावाला नवरा पाहिजे, मला लगीन करा पाहिजे. होंडावाला नवरा पाहिजे, मला लगीन करा पाहिजे. होंडावाला नवरा पाहिजे, मला लगीन करा पाहिजे. होंडावाला नवरा पाहिजे. हरिओम. हरिओम. जोहार संगवारी हो. अगर आप मन ला हमारी वीडियो पसंद है सोही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो. और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाओ ताकि हमार नवा अवैया वीडियो आप मन ला सबले पहले मिले. जय जोहार, जय छत्तीसगढ़.